साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। 5 जुलैला सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास आलेल्या तीव्र वादळी वाऱ्यासह पावसामुळे कुडाळ चेंदवण गावामध्ये एक मोठी दुर्घटना घडली। येथील मेस्त्री कुटुंबाच्या घरावर अचानक औदुंबराचं मोठं झाड आणि भिडला माड उन्मळून पडला। त्या झाडाच्या अजस्त्र फांद्या मेस्त्री कुटुंबांच्या 3 घरांवर पडल्यामुळे घरांचं अंशतः पण मोठं नुकसान झालं। या दुर्घटनेत गिरिजाबाई महादेव मेस्त्री यांच्या घराचं सुमारे 1,50,000 रुपयांचं नुकसान झालंय, तर प्रमोद मेस्त्री यांच्या घराचं जवळपास 1,00,000 रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे। दोन्ही घरांचे छप्पर आणि घरातील इतर वस्तूंचं यामध्ये मोठं नुकसान झालंय। एकूण 2.5 लाखांच्या घरात हा नुकसानीचा आकडा गेलाय। वादळ एवढं भयानक होतं की झाड पडताच मोठा आवाज झाला। सुदैवानं या घटनेत कोणती जीवितहानी झाली नाही। मात्र ऐन पावसाळ्यात हक्काचं छप्पर उडाल्यामुळे मेस्त्री कुटुंब आता उघड्यावर आलं असून प्रशासनानं तातडीने पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी चेंदवणमधून केली जात आहे। माझा रिक्षा व्यवसाय आहे। माझं नाव सदाशिव महादेव मेस्त्री। मी घरी नव्हतो, मी बाहेर गेलेलो। आई होती घरात, तेव्हा ती झोपलेली अशी आणि अचानक असं पत्रे झाड पडलं खाली, फांदी पडली आणि पत्रे पडले। ती घाबरली, जरा पायाला जरा दुखापत झाली तिच्या आणि 3 घरांचं आमचं नुकसान झालं। देवघर तर पूर्ण जमीनदोस्त झालं। त्यानंतर पंचनामा वगैरे झाला, तलाठी वगैरे आले, सरपंच वगैरे आले, सरपंचांनी मदत केली। मी साधारण 3:30 पावणे 4च्या दरम्यान अशी घटना घडली। चक्रीवादळ झालं, सोसायटीचा वारा आला। आम्ही घरी नव्हतो, पण आम्हाला एक 10 मिनिटाच्या अंतराने फोन आला, अशी अशी घटना घडली। त्यानंतर देवघर गेलं, पूर्ण जमीनदोस्त झालं। पुतण्याचं आमचं घर गेलं, ते जवळ 25-30 पत्रे हे झाले आणि तिसरं एक घर गेलं। अशी 3 घरं आमची त्या औदुंबराच्या झाडामुळे नेस्तनाबूत झाली। खूप नुकसान झालं। नशीब म्हणजे आमचं दैव बलवत्तर, म्हणजे खरी कोणाचं असं नुकसान झालं नाही, मनुष्याने वगैरे किंवा काय। शासनाचे पंचनामे वगैरे ते प्रोसिजर झालेली आहे पूर्ण। बघूया त्यांच्या पद्धतीप्रमाणे ते काय करतील, मदत देतील ते। पण मुख्य म्हणजे आमचं देवघर जमीनदोस्त झालंय।